धुळे जिल्हा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील यांना एका गावामध्ये बनावट दारू बनवली जाते अशी माहिती मिळालेली होती। त्यानुसार त्यांनी त्यांची टीम पाठवली आणि बऱ्याच ठिकाणी वर्कआउट केल्यानंतर असं लक्षात आलं की किरण सुधाकर देशमुख हा व्यक्ती त्याच्या साथीदारांसह चिचवार गावात गट नंबर 124 मध्ये त्याचे इतर साथीदार रामसिंग ठाकरे, त्याच्यानंतर हरीश पटेल आणि शेतमालक रफीक पटेल यांच्या मदतीने बनावट दारू तयार करत असताना मिळून आलेले आहे। त्यांच्यावर छापा घालून कारवाई केलेली आहे। बनावट दारू तयार करण्याचं साहित्य त्याच्यामध्ये टँगो पंच दारूचे 24 बॉक्स, रॉयल स्पेशल विस्कीचे 52 बॉक्स, दारू बनवण्यासाठी लागणाऱ्या रिकाम्या बाटल्या, त्यानंतर बूच पॅकिंगसाठी लागणारं मशीन, अशा पद्धतीचं दारू बनवण्यासाठी लागणारं साहित्य जवळपास 4,63,260 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे। आता याच्यामध्ये जे जागेवर चार आरोपी मिळून आले त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता याच्यामध्ये हा माल जो आहे गुलाब देवीदास शिंदे राहणार कावठी याचा असल्याचं आरोपींनी सांगितलेलं आहे। आणि आपल्याला माहिती असेल हा गुलाब देवीदास शिंदे याला आपण मागच्या काही दिवसापूर्वी गुजरात पोलिसांना पकडून दिला होता। त्यांच्याकडे तो 10-12 वर्षापूर्वीपासून वॉन्टेड होता। तर तो सराईत गुन्हेगार आहे, त्याचा सहभाग याच्यामध्ये निष्पन्न होतोय। आणि त्याचा आणखी एक साथीदार आहे आणि त्यांनी पुन्हा शिरपूर इथल्या दिनेश नावाच्या व्यक्तीकडून दारू बनवण्याचं साहित्य आणलेलं आहे। अशा प्रकारे एकूण 7 आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। ह्या कामगिरीमध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील आणि त्यांची संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो। पण गुजरातमध्ये तशाच प्रकारच्या केसेस दाखल होत्या। गुलाब देवीदास शिंदे त्याला काही दिवसापूर्वीच आपल्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमनेच गुजरात पोलिसांच्या हवाली केला होता, तर त्याचाही सहभाग याच्यामध्ये दिसून येतो आहे। तो जागेवर नव्हता, परंतु ही जी लिंक आहे, बाकीचे आरोपी आपल्याला जागेवर आले त्यांची त्याच्याबरोबर लिंक आहे। एकूण मुद्देमाल किती? एकूण मुद्देमाल 4,63,260 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे।